मी आज कोळंबी भात करणार आहे। तर मी ह्या 2 वाट्या आहे बघा, ह्या मापाच्या 2 वाट्या मी ही कोळंबी साफ करून घेतली आहे, संपूर्ण स्वच्छ 3-4 वेळा धुवून घेतलेली आहे। आणि ह्याला हळद थोडीशी आणि म्हणजे एक छोटा असला चमचा आलं लसूण पेस्ट लावून ठेवलेली आहे। हां, आणि हे इकडे 2 कांदे घेतले आहेत हे फोडणीसाठी चिरून, एक छोटा टोमॅटो, 1 चमचाभर लिंबाचा रस घेतला आहे। आता चवीप्रमाणे थोडीशी मी आलं लसूण पेस्ट टाकणार आहे, ही कोथिंबीर आहे। आणि हा मसाला मी हाच घालणार आहे साधा। पहिल्यांदा काय करते, हे बासमती तांदूळ घेतले आहेत दावतचे, ते मी स्वच्छ धुवून घेते। हे 2 ग्लास घेतलेत बघा, हे 2 ग्लास आणि 2 वाट्या कोळंबी आहे। मी स्वच्छ धुवून मी 15 मिनिटच फक्त पाण्यातच ठेवणार आहे। हां, तर पहिल्यांदा मी हे तांदूळ धुवून घेते आणि नंतर फोडणी कशी करायची तुम्हाला दाखवते। तांदूळ मी 3-4 वेळा स्वच्छ धुतले आहेत आणि बघा असेच पाण्यात भिजवून ठेवले ते। आता 10 मिनटं जाऊ दे, नंतर फोडणी करताना तुम्हाला मी दाखवणार तांदूळ कसे होतात ते। तर बघा, ह्या शक्यतो आपण कोळंबी भात करताना मोठी कोळंबी घ्यायची बघा। ही अशी जेव्हा मोठी मिळते ना, तेव्हाच आपण म्हणजे असं कोळंबी भात करायचा। म्हणजे आपल्याला ही जे बारकी असली तर काय होतं, छोटी एकदम असली ती तर ती आपल्याला दिसत नाही, पण ही मोठी कोळंबी आपल्याला काय होणार आहे, म्हणजे दिसेल भातामध्ये। तर आता ही आपण अशी ठेवून देऊया आणि 15 मिनटं वाट बघूया तांदूळ भिजण्याची। हां, तांदूळ धुवून आता 15-20 मिनटं झाली आहे, ते बघा हां, चांगलं जरा फुलले आहेत तांदूळ, असेच ठेवणार आहे। नंतर गाळून आपण हे त्या कोळंबी जरा शिजली ना, तर थोडीशी एकीनंतर घालायची आहे। तर आता इथे मी ह्या कुकरमध्ये करणार आहे कोळंबी भात। तर आता मी हा कुकर गरम करत ठेवला आहे। आता गरम होता त्यात काय करणार आहे, 2 चमचे तूप घालणार आहे आणि थोडंसं तेल पण घालणार आहे बघा। तुपामुळे काय होतं, जरा सटसटीत होतो भात आणि खाली लागत पण नाही, म्हणून हे तूप आणि थोडंसं तेल घालणार आहे, जास्त नाही, 2 चमचे। कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे ना, म्हणून। तर हे चांगलं ताप गरम होऊन दे, तेल आणि तूप दोन्हीसुद्धा चांगलं गरम व्हायला पाहिजे। कोळंबी चांगल्या प्रकारची मिळते ह्या सीझनला, त्याच वेळेला आपण असा भात वगैरे करायचा। किंवा आपण मागे तुम्हाला दाखवलं होतं कोळंबीचं तिकलं नुसतं कांदा आणि टोमॅटो घालून, तशा प्रकारचं हे त्यावेळेला आपल्याला खायला मिळते। नंतर मग उन्हाळ्यामध्ये काय होतं, चांगली मिळत नाही कोळंबी। आता तर हे पहिल्यांदा तमालपत्र मी टाकते हे बघा, आणि हा कांदा चांगला असं जरा असं बारीक करून घ्यायचा। तर कांदा परतून घेऊया, नंतर आपण टोमॅटो घालूया। चांगला असा गुलाबी रंग येईपर्यंत आपण चांगला परतून घेऊया। बाकी आणि पटकन आणि सोपी म्हणजे पद्धत आहे भात करायची। याला बाकी काही मसाले घालायचे नाहीत, फक्त थोडासा गरम मसाला, लाल तिखट, मी शाही बिर्याणी मसाला चवीपुरता घातला तरीसुद्धा चालेल। तर हे बघा, गॅस मी मीडियमच ठेवला, चांगलं ढवळत राहायचं। कांदा काय होईल, लवकर गुलाबी होईल। आणि कांदा गुलाबी होताच मी हा टोमॅटो घेतला, तर टोमॅटोसुद्धा घालते, तो जरा मऊ व्हायला पाहिजे ना, म्हणून। चांगला परतून घ्यायचा, नंतर खाली लागेल कांदा ना, म्हणून असा परतत राहायचा। बघा, कांदा आपल्याला गुलाबी करून घ्यायचा आहे, पण ते भाजताना आपल्याला आलं लसूण पेस्ट पण चांगली जरा परतायची कांद्याबरोबर, म्हणून आलं लसूण पेस्ट घातली। थोडीशी मी कोळंबीला लावली आहे म्हणून थोडीच घातली आहे, जास्त नाही घातली आहे। अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, 2 कांदे, 1 टोमॅटो। आता हा मसाला, हे नुसती मिरची पावडर आहे ही घालते, कारण जरा ते म्हणजे हिवस असल्यामुळे थोडंसं तिखट पाहिजे ना, म्हणून। हे बघा, 2 चमचे मी हा मसाला घालते। आपण चांगला परतून घ्यायचा तेलावर। आता हा गरम मसाला आहे, तो बघा घालते, 1 चमचाभर गरम मसाला। आता हे परतत असताना आपण ही कोळंबी बघायला हळद आणि हे लावून ठेवलं, फक्त काय आलं लसूणची थोडीशी पेस्ट, जास्त नाही, ही घालते।
परतून घ्यायचे आणि मीठ घालते 1 चमचा, आधी 1 चमचाच घालते, नंतर तांदूळ घातल्यावर मग घालणार. आता काय करायचं, ह्याला गॅस कमी ठेवून ना जरा आपण थोडीशी वाफ द्यायची. झाकणवर ठेवूया आणि वाफ देऊया. इथे जरा आळेल म्हणजे जवळ येते बघा, ती जवळ येईल त्याच्यासाठी. आता मी कुकरचं झाकण ठेवते आणि ह्याला वाफ देते 2 मिनटं. 2 मिनटं झाली आहेत, आपण बघूया. हे बघा दिसतंय बघा, कोळंबीचा आकार बदलला आहे होय ना. आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ घालूया आणि गरम पाणी घालायचं. आता हे 2 पेले तांदूळ आहेत ना, हे बघा असे गाळून घ्यायचे असे. ह्याला मी 2.5 ग्लास आधी पाणी घालणार आहे. जे मी तांदूळ असेल तर 2.5 ग्लास घालायची आणि 3 शिट्या करायच्या. ही चांगली कोळंबी ती शिजेल. आता थोडीशी आपण त्याला 2 मिनटं वाफ दिली आहे झाकण ठेवून होय ना, त्यामुळे ती चांगली जवळ आलेली आहे. त्याला कोळंबी शिजायला वेळ लागत नाही. एकदम झटपट झटपट आणि सोपी रेसिपीला काय जास्त हे करायला नको आहे बघा. आता ह्याच्यातमध्ये पाणी घातलं ना की थोडंसं चव घेऊन बघणार आहे मीठ लागलं काय. तर हे बघा लिंबाचा रस काढला होता 1 चमचा, तो घालते. आणखीन कोथिंबीर घालणार आहे आणि बाकी नंतर वरण घालणार आहे. ह्याला थोडासा ह्युमस पण असतो ना माशासारखा, म्हणून आपण ह्याला लिंबाचा रस घातला आहे, टोमॅटो घातलं आहे. तर हे बघा आता मी गरम पाणी घालणार आहे. हेरवीच्या वेळेला ना हे 1 ग्लास तांदूळ घेतले ना, तर हे 2 ग्लास माझं हे माप आहे, हे 2 ग्लास मी पाणी घालते. तर आता मी काय करणार आहे, आपण हे शिजवून घेतले आणि हे तांदूळ आपण भिजत ठेवले होते, म्हणून मी काय करणार आहे, ही 2 ग्लास तांदूळ घेतले ना, तर मी त्याला खरं म्हणजे 4 ग्लास पाणी घालला होतं ना, मग 4 ग्लास नाही मी 2.5 ग्लास घालणार आहे. ते बघ पाणी जसं गरम करून घेतलेलं आहे, त्यामुळे ते पटकन शिजतं भात तो, त्याच्यासाठी. आणि पाण्याचं प्रमाण फार महत्त्वाचं आहे. पाणी जर तुम्ही बरोबर घातलात नाही ना, तर मग भात चिकचिकीत होतो, म्हणजे चव जाते. तर हे बघा हे मी पाणी घालते. गॅस आता फुल ठेवणार आहे आणि ह्याला उकळी येऊ द्यायची. आपण उकळी आली ना की नंतर आपण झाकण लावायचं आहे, म्हणून त्याला आपण पाणी कमी घालणार आहोत. लक्षात घ्या, महत्त्वाचं कारण म्हणजे याला उकळी येईपर्यंत तर काय होतं, भात पण थोडासा शिजल्यासारखा होतो ना, म्हणून आपण उकळी येईपर्यंत वाट बघायची आणि उकळी आल्यानंतर मग आपण ह्याला झाकण लावायचं आणि 3 शिट्या करायच्या. म्हणून पाणी कमी घालायचे. मी 1 चमचा घातलं होतं मीठ. आता मिठाचं प्रमाणसुद्धा तुमच्या चवीनुसार बस. आता एवढंच मीठ घालणार आहे, 2.5 चमचे मीठ घातले. आता याला आपण जरा उकळी यायला देऊया. गॅस फुल करून ठेवला आहे. हे बघा चांगला उकळायला आलेला. आता हे बघा आपल्याकडे जर असेल ना तरच मी हा शाही बिर्याणी मसाला घातला आहे, म्हणून थोडीशी चव येण्यासाठी. कारण बिर्याणी मसाला थोडीशी वेगळी चव असते. त्याला चांगला आता उकळलं आहे. वरती तुम्ही त्याला कलरचं बघू शकताय किती सुंदर आला आहे तो. आता मी ह्याला झाकण लावते आणि 3 शिट्या करणार आहे. आता आपण शिट्या होईपर्यंत वाट बघूया. शिट्ट्या झाल्यावर 10 मिनटं झालेत हो की नाही. आपण जरा भात ढवळून बघूया. बघा गेले बाबा, बघूया ढवळून कसं बघा. अलगद ढवळायचा, कारण अजून थोडा वेळ आपण मुरत ठेवायचा, फक्त जरा ढवळून घ्यायचा त्याला, म्हणून भात मोडू नये म्हणून अलगद ढवळायचा. आता वरून त्याला कोथिंबीर घालते. सुंदरसा सुवास पण येतो, छान सुवास येतोय बघा. आता मी हा असा ढवळून परत आणि 10 मिनटं ठेवून देणार आहे आणि नंतर आपण तो वाढवून घेऊया. फक्त झाकण लावून ठेवणार आहे. तर मित्रांनो, झटपट होणारा कोळंबी भात तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.